जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल टेक मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की लोगो चॅनल आर्ट आपला कसा सेट करायचा असतो। तो जर व्हिडिओ तुम्ही अजून बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे। मित्रांनो, त्यामध्ये तो चॅनल आर्ट आपण ॲड केला आहे। तर तो चॅनल आर्ट आपण कोणत्या ॲपमधून बनवला आहे, मोबाईलवरून बनवला आहे की पीसीवरून बनवला आहे, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे। कारण कमेंट तशा खूप सारे विचारले गेलेले आहेत, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण चॅनल आर्ट जे आहे ते कसं तयार करायचं आहे ते बघणार आहोत। आणि तेही मोबाईलवरून आपण कशा प्रकारे बनवू शकतो ते देखील सांगणार आहे। त्याची साईज किती ठेवायची असते ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। हे जे ॲप आहे, म्हणजे आपण जे चॅनल बॅनर आर्ट तयार करणार आहोत, हे ॲप जे आहे ते पिक्सेललॅब ॲप आहे। ते तुम्हाला इझिली प्ले स्टोअरवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता। मित्रांनो, हे जे आहे ते आपण मोबाईलवरून एडिट करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो न स्किप करता बघा, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल। एक एक स्टेप वाईज मी सांगणार आहे की तुम्हाला जो आहे तो बॅनर आर्ट कसा बनवता येईल। त्यामुळे चला मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया। मित्रांनो, आपल्याला जे आहे ते चॅनल आर्ट तयार करण्यासाठी पिक्सेललॅब हे एकाच ॲपची गरज लागणार आहे। आणि पिक्सेललॅब ॲप तुम्हाला इझिली प्ले स्टोअरवरती मिळून जाईल आणि तुम्हाला लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावरून तुम्ही डाउनलोड करून घ्या। मित्रांनो, हे जे आहे ते न्यू टेक्स्ट दिसत आहे, हे सिम्पली इथून डिलीटच्या ऑप्शनवरती टच करून डिलीट करून घ्यायचं आहे। आणि हा जो आहे मोबाईल मी आडवा धरला आहे, मोबाईलचं रोटेशन ऑन करून मोबाईल आडवा धरा, म्हणजे व्यवस्थित असं तुम्हाला एडिटिंगला फील येईल आणि तुम्हाला देखील व्यवस्थित दिसण्यासाठी मोबाईलला मी आडवा धरला आहे। तुम्ही मोबाईल उभा देखील धरू शकता, पण मोबाईल आडवा धरल्यानंतर बेटर एक्सपिरियन्स आपल्याला मिळेल। तर त्यानंतर या साईडला 3 डॉट दिसत आहे, तर त्यावरती टच करून इथे इमेज साईज हा ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल, त्यावरती सिम्पली टच करायचं आहे। आणि वरती प्रीसेट हा ऑप्शन आहे, तिथं कस्टम लिहिलं आहे, तर त्यावरती त्याच्यासमोर जो बाण आहे त्याच्यावरती टच करून इथून सिम्पली यूट्यूब चॅनल बॅनर हे जे दिसत आहे, यूट्यूब चॅनल बॅनर, त्यावरती टच करायचं आहे। तर त्याची साईज जी आहे ते 256 0 आणि 144 0 अशी असते, म्हणजे 2560 आणि 1440 अशी साईज असते। त्यानंतर ओकेवरती टच केल्यानंतर आपल्याला ही जी साईज आहे ती दिसेल अशा प्रकारे। त्यानंतर सिम्पली इथं काय करायचं आहे की 4 नंबरला ऑप्शन आहे, त्यावरती टच केल्यानंतर इथं कलरचं ऑप्शन मिळतं, तर कलरवरती टच करून एक कोणताही सिम्पली एक म्हणजे पांढरा किंवा काळा कलर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे। तर पांढरा कलर आपण ॲड करून घेऊया आणि त्यानंतर इथं ओकेवरती म्हणजे राईट चिन्हावरती टच करायचं आहे। मित्रांनो, त्यानंतर प्लसचं चिन्ह दिसत आहे, तर त्या प्लसच्या चिन्हावरती आपण टच करायचं आहे आणि फ्रॉम गॅलरीवरती जाऊन मी तुम्हाला एक टेम्पलेट दिलं आहे, तर ते टेम्पलेट जे आहे ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे। तर जे सिम्पली टेम्पलेट जे आहे ते काहीसं अशा प्रकारचं आहे आणि मी त्यावरती तुम्हाला साईजसुद्धा मेन्शन केली आहे, ते साईजसुद्धा तुम्ही बघू शकता। त्यानंतर ते सिम्पली ओकेवरती टच करून ही साईज जी आहे ती आपल्याला पूर्ण आपल्या लेअरवरती घ्यायची आहे। तर त्यासाठी इथं 3 नंबरला ऑप्शन आहे मध्ये, तर इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती षटकोन टाईप ऑप्शन आहे, त्यावरती टच करायचं आहे आणि इथून रिलेटिव्ह साईज जो ऑप्शन आहे त्यावरती टच करून विड्थ पूर्णपणे 100 आणि हाईट देखील 100 करायचे आहे आणि ओकेवरती टच करायचं आहे। त्यानंतर इथं ह्या लेअरचं ऑप्शन आहे, तर लेअरवरती जाऊन इथून ही लेअर लॉक करायची आहे, म्हणजे आपण एडिटिंग करताना हलणार नाही। ओके, तर मित्रांनो, ही वरती मी काळा आणि खाली काळं दिलं आहे, याचा काही संबंध नाही। हे जे मधली पांढरी लाईन दिसत आहे, मधली पांढरी पट्टी, त्याच्यातच आपलं जे आहे ते बॅनर एडिटिंग होणार आहे। त्यानंतर मित्रांनो, प्लसच्या आयकॉनवरती टच करून इथं फ्रॉम गॅलरीवरती जायचं आहे आणि सिम्पली एक मी तुम्हाला बॅकग्राऊंड दिला आहे तो ॲड करायचा आहे। तर तुम्ही तुमच्या मताने कोणताही बॅकग्राऊंड जरी घेतला तरी चालेल। तर तो बॅकग्राऊंड जो आहे तो आपण अशा प्रकारे फुल करून घेऊया आणि फुल केल्यानंतर सिम्पली या लेअरवरती जाऊन ही लेअर अशी पूर्णपणे मागं घ्यायची आहे, खाली घ्यायची आहे, म्हणजे ती मागल्या साईडला जाईल आणि ती लेअर तुम्ही अशा प्रकारे इथं व्यवस्थित अशी सेट करू शकता। तर ही जी पेन्सिल आहे ते आपण ही घेऊ आणि मित्रांनो, ह्या 2 उभ्या लाईन जे दिसत आहेत इथं आणि इथं, सुरुवातीला आपण ही लेअर लॉक करून घेऊया, म्हणजे हलणार नाही। तर ह्या 2 लाईन आहेत, ही आणि ही, तर याच्यामध्ये जेवढा तुमचा ऑफ पोर्शन असेल, जेवढं तुम्ही एडिटिंग कराल ते तुमच्या मोबाईलवरील जो चॅनल तुम्ही बघत असाल तर त्यामध्ये दिसतं। आणि जर कम्प्युटरवरती तुम्ही यूट्यूब चॅनल बघितला तर ह्या बाजूच्या 2 ज्या आहेत त्या देखील दिसतील, त्यामुळे या बाजूच्या 2 ज्या आहेत त्याच्यात जास्त एडिटिंग करायला आपल्याला ह्या मधल्या चौकोनामध्ये जास्त एडिटिंग करायचं आहे। तर त्यानंतर सिम्पली इथं प्लसच्या चिन्हावरती टच करायचं आहे आणि इथून फ्रॉम गॅलरीवरती जाऊन आपल्याकडले जे मटेरियल आहेत ते आपण थोडेफार इथं ॲड करून थोडी डिझाईन चांगली बनवूया। तर हे जे आहे ते अशा प्रकारे आपण इथं ॲड करून घेऊया या कोपऱ्यामध्ये, किंवा तुम्हाला या कोपऱ्यामध्ये हवं असेल तरी देखील घेऊ शकता। तर हे जे आहे ते मी इथं अशा प्रकारे सेट करतो, किंवा आपण या कोपऱ्यातच घेऊया। तर आपल्याला काय करावं लागेल की इथं थोडं खाली गेल्यानंतर इथं क्रॉपचा वगैरे ऑप्शन तुम्हाला दिसेल, तर इथं क्रॉपचा ऑप्शन आहे, त्यावरती गेल्यानंतर इथं
फ्लिपचं ऑप्शन आहे, तर फ्लिपवरती गेल्यानंतर त्याची डायरेक्शन बदलेल, म्हणजे विरुद्ध दिशेला अशा प्रकारे होईल. तर ते थोडंसं लहान करून आपण इथं असं सेट करून घ्यायचं आहे. ओके. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत इथून आपण टेक्स्ट म्हणजे प्लसच्या वरती जाऊन आपण फ्रॉम गॅलरीमधील ही जी लाईन आहे ती देखील लाईन आपण ॲड करून घेऊया. आणि ही लाईन जी आहे ती आपण या साईडला ठेवू. अशा प्रकारे इथं आपण अशी सेट करूया ती लाईन. ओके. तर थोडंसं बाहेर आले तर चालेल, कारण ती ब्लॅक लेअर आपण नंतर पुढे घ्यायची आहे. तर इतकं थोडंफार जास्त एडिट केलं नाही तरी चालेल, पण अगदी प्रोफेशनल दिसावं असं करा. त्यानंतर फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन जे आहे ते अशा प्रकारचे तुम्ही इमेज तयार करून घ्या. तुम्हाला पिक्सआर्ट वगैरे नाहीतरी पिक्सल लॅबमध्ये देखील अशा प्रकारची एडिटिंग करता येते. तर हे जे आहे ते व्यवस्थित एडिट करून घ्या आणि अशा प्रकारचा तुमचा देखील स्वतःचा जो इमेज आहे तो तयार करून घ्या. जर तुम्हाला इमेज टाकायचा नसेल तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही, पण जर टाकला तुमचा स्वतःचा इमेज जरी टाकला तर व्यवस्थित असं दिसणार आहे आपलं चॅनल. ओके. तर थोडंसं या साईडला घेतो. तर ओके. तर हे जे आहे ते व्यवस्थित असं आपण इथं ॲडजस्ट करून घेऊया. आणि मित्रांनो त्यानंतर आपला ऑप्शन येतो तो म्हणजे आपलं चॅनलचं नाव टाकायचं. तर चॅनलचं नाव टाकण्यासाठी सिम्पली इथं प्लसच्या चिन्हावरती टच करून टेक्स्टवरती जायचं. जास्त पण आपल्याला फॉन्ट वगैरे काही लागणार नाही. तर इथं सिम्पली आपण जे डेमोसाठी चॅनल घेतला आहे SP स्टेटस, तर आपण त्याचंच करूया. तर SP स्टेटस अशा प्रकारचं मी नाव जे आहे ते टाईप करतो, स्टेटस. त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे. पूर्ण कॅपिटल घ्यायचं आहे मित्रांनो, म्हणजे व्यवस्थित फॉन्ट वगैरे ॲड होतील. तर फॉन्टवरती नंतर जाऊन आपण हे फॉन्ट जे आहेत त्यातील कोणता तरी एक फॉन्ट आपण घेऊया. तर मेमो फॉन्टच आपण घेऊ, म्हणजे तो थोडासा चौकोनी टाईप दिसतो आहे. तुम्ही कोणताही फॉन्ट तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, असं काही नाही की हाच घेतला पाहिजे. तर SP स्टेटस आपण अशा प्रकारे ॲड करून इथं बोल्ड स्टाईल आहे त्यावरती जायचं आहे आणि इथं इटॅलिक स्टाईल आहे म्हणजे तिरका फॉन्ट होईल आणि त्यानंतर ओके करायचं आहे. तर आता जे आहे ते इथं तुम्हाला स्टेटसचं यस व्यवस्थित दिसत नाही, तर सिम्पली पॅडिंगच्या ऑप्शनवरती जाऊन इथून पॅडिंग व्यवस्थित असं तुम्ही करून घेऊ शकता आणि ओकेवरती टच करायचं आहे. तर SP स्टेटस नाव थोडं मोठं असेल तर लहान करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि अशा प्रकारे सेट करा. त्यानंतर कलरचा ऑप्शन इथं दिसेल. तर म्हणजे ह्या फॉन्टवरती आपण टेक्स्टवरती टच केल्यानंतर इथं कलरचा ऑप्शन आहे. तर कलरवरती जाऊन ग्रेडियंटवरती जायचं आहे आणि इथं हा सिम्पली व्हाईट म्हणजे सिल्वर टाईप कलर आहे, तर तो ॲड करून ओकेवरती टच करायचा आहे. आणि याला बॉर्डर वगैरे तुम्ही तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला कोणती हवी असेल ती देऊ शकता. ब्लॅक जी आहे ती बॉर्डर चांगली दिसते, लालसुद्धा चांगली दिसते, पण प्रोफेशनल आहे ती ब्लॅकमध्येच दिसेल. थोडीशी बॉर्डर डार्क करायची आहे आणि ओकेवरती टच करायचं आहे. त्यानंतर शॅडो देखील जो आहे तो शॅडो देखील आपण मागल्या साईडला पाडू आणि ऑफसेट वगैरे असं थोडंसं 10-11 दोन्ही साईडला पण घेऊया, म्हणजे थोडंसं जे आहे ते 3D टाईप आपला लोगो दिसेल. तर मित्रांनो त्यानंतर याच्या खाली तुम्ही काही पण टाकू शकता, म्हणजे तुम्हाला या टाईपमध्ये काय हवं असेल तर एक्स्ट्रा टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर मी टेक्स्टवरती घेऊन इथं थोडंफार टाकेन की डेली न्यू स्टेटस असं काहीतरी, म्हणजे तुमच्या चॅनलच्या कॅटेगरी वाईज तुम्ही टाका, असं नाही की हेच टाकायला पाहिजे. डेली न्यू व्हॉट्सअप स्टेटस असं टाकू आपण, किंवा डेली न्यू स्टेटस असं टाकूया. तर डेली न्यू स्टेटस जे आहे ते मी टाकलं आहे आणि ओकेवरती टच करायचं आहे. आणि इथून जे आहे ते हे टेक्स्ट आपण इथं घेऊ आणि याला थोडंसं म्हणजे फॉन्टमध्ये जाऊन थोडा आपल्याला जो हवा तो टेक्स्ट आपण घेऊया आणि याला थोडीफार बॉर्डर वगैरे मी देतो पॉज करून व्हिडिओ. तर मित्रांनो आपण डेली न्यूज स्टेटस व्यवस्थित ॲडजस्ट केला आहे. आता हे जे आपण सगळं काही केलं आहे ते सर्व लॉक करून घेऊया लेअर. ओके. तर मित्रांनो इथंपर्यंत आपलं व्यवस्थित जे आहे ते झालं आहे. आणि त्यानंतर खाली तुम्ही इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचे वगैरे लोगोज वगैरे मी दिले आहेत, इंस्टाग्राम ट्विटर वगैरे ते ॲड करू शकता, तो काही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. तर त्यात तुम्ही थोडे म्हणजे फेसबुकचं साईडला वेगळं कट करून घेऊ शकता किंवा तुम्ही ट्विटरचं घेऊन ट्विटरचं नाव असं टाकून व्यवस्थित करू शकता. तर मी एक्झाम्पलसाठी फक्त इतकंच सेट करतो आणि ही लेअर देखील आपण लॉक करूया, म्हणजे एडिटिंग वेळ हलणार नाही. तर आता मित्रांनो यावरती लाईट टाकायची आपल्याला थोडीशी. तर इथून फ्रॉम गॅलरीवरती जाऊ आपण, मी तुम्हाला लाईट इफेक्ट्स दिलाच आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर तो सिम्पली असा आपण ॲड करून घ्यायचा आहे, थोडासा लहान करूया आपण असा.
आणि जास्त काही लाईट नाही द्यायची आपल्याला, थोडीफारच लाईट द्यायची आहे. तर इथं P वरती एक देऊ. आणि मित्रांनो त्यानंतर इथं षटकोनावरती आल्यानंतर इथं कॉपीचा ऑप्शन मिळतो तुम्हाला. तर कॉपी करत राहायचं फक्त, ती जी लेयर दिली आहे ती फक्त कॉपी करत राहायचं आणि ती ॲड अशी व्यवस्थित अशी तुम्हाला जिथं लाईट टाकायची आहे तिथं तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारचं जे आहे ते तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे एकदम प्रोफेशनल दिसेल. आणि यात थोडाफार तुम्ही चेंज करा, असं नाही की मी असं केलं आहे म्हणजे तुम्ही पण असंच केलं पाहिजे. थोडंफार माझ्यापेक्षा पण तुम्ही भारी करू शकता. त्यानंतर हा जो आहे तो एक्सपोर्ट करण्यासाठी इथं 3 डॉटवरती टच करायचं आहे आणि एक्सपोर्ट इमेजचा जो ऑप्शन आहे त्यावरती टच करून इथं डायमेन्शन आहे तर डायमेन्शनवरती जायचं आहे आणि इथं अल्ट्रा डायमेन्शन करायचं, म्हणजे HD फुल सेव्ह होईल. आणि सेव्ह टू गॅलरीवरती सिम्पली टच करायचं आहे. त्यानंतर आपला जो आहे तो चॅनल आर्ट आपल्या फोनमध्ये व्यवस्थित सेव्ह होईल. ओके, तर मित्रांनो आत्ताच तुम्ही बघितलं की आपण जे आहे ते चॅनल आर्ट कशा प्रकारे एडिट केलं तेही पिक्सेलॅब ॲपवरून आणि आपल्या मोबाईलवरूनच. तर मित्रांनो तुम्हाला आजचं चॅनल आर्ट जे आहे ते कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि मित्रांनो अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो भेटू उद्याच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.